बिस्किट पण ठेवले तिरीस ताव आहेत ना, लाईट चालू ठेवली. पण आहे ठीक आहे. डेअरी दूध आहे ना ते चॉकलेट आहे ते हे चॉकलेट आहे हे दूध आहे किचन आहे. बापरे हे बाथरूम केवढा आहे. बेडरूम 2 आहेत. अच्छा कशाला अच्छा अच्छा केवढा मोठा बाथरूम आहे. हवा थंड आहे ते तेव्हा उडणं जेव्हा आपल्याला जायचं असेल तेव्हा फॅन पण आहे ना, मग कशाला ते उघडायच नको. वाईनचे ग्लास आहे. बाहेर या बाहेर या. अरे आम्ही लोक या घरात राहतोय, कोणाला कळलं पाहिजे ना. मग नाही तर कसं, नाही तर कोण खरं नाही मानणार. बोले तुम्ही लोकांनी काहीतरी केलंय. पप्पा मी तुमचा पण व्हिडिओ घेईन. सोय करून ठेवली. चला आता आपण जाऊन येऊ. चला वाजले किती? 3 वाजले. बापरे मग हॉटेल चालू भेटेल की नाही. आपल्यावाला टाइप बंद मिळेल. मला वाटतं